नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबरो. नवीन वर्षाचो आनंदोत्सव घराबाहेर करूक बंधन. ग्रामपंचायत निवडणुकीचो निकाल जाहीर. बीजेपी आसा पुढे. फाल्याच्यान SSLC आणि PUC वर्ग सुरू. शिक्षण मंत्री सुरेश कुमार. टागोर बिचार पेगार बांदच्या कामाक स्थगिती. कुमटा मतमोजणीक विलंब जाल्ल्यान अभ्यर्थीलो आक्रोश. भयंत पडिल्ल्या युवतीले रक्षण. आत पळया सविस्तर खबरो. नवीन वर्ष घराबाहेर साजरे करूक सरकाराली बंदी. ड्रोन कॅमेरान तपासणी. कारवार. नवीन वर्षाचो आनंदोत्सव साजरो करूक सरकारान बंदी घायला. कोविड महामारी सारख्या देशव्यापी रोगाची लागण जाऊ जायना म्हण सुरक्षतेच्या दृष्टिकोनातल्यान उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुर्डेश्वर ते कारवार गोवा राज्याच्या सीमेपर्यंत आज सांजेवेलेच्यान 4 ते फाल्यां सकाळी 6 वाजतापर्यंत निषेधाज्ञा जारी करून कलम 144 लागू केला. प्रवासी स्थळ, ऐतिहासिक स्थळ, बीच अशी जाग्यार पोलीस बंदोबस्त कडक दवरला. कारवार बिचार तर कडक बंदोबस्त दवरला. कोणी कायद्याचे नियम मोडल्यार तेजेर कायदेशीर कारवाई घेतले असे जिल्हाधिकारी डॉ. हरीश कुमार के हेमी कळयला. बिचार ड्रोन कॅमेरा मार्फत तपास करू लागला. पण या बंधनाक लोकांनी नाराजी व्यक्त केला. सरकारी कामां, रॅली, निवडणूक सारख्या वेळार कितलेशे लोक एकडे जमतात तेन्ना फक्त मतासाठी तुम्ही लोकांचो उपयोग करून घेतात. त्या वेळार हो रोग पसरू शकना असो प्रश्न नागरिक करतात. बाजारात मास्क वापरनासतना लोक फिरतात. तेमचेर कोणूच कारवाई कित्याक करनात असो आक्रोश नागरिकांनी व्यक्त केला. उत्तर कन्नड जिल्ह्याचे ग्रामपंचायत निवडणुकीचो निकाल. जास्तीत जास्त ग्रामपंचायत बीजेपीला ताब्यात. उत्तर कन्नड जिल्ह्यात ग्रामपंचायत निवडणुकीचो निकाल लागलो. सरासरी ग्रामपंचायत बीजेपीच्या ताब्यात केलात तर दुसरे स्थान काँग्रेस पक्षाचे आसा. फाटल्या ग्रामपंचायत निवडणुकीत एक सुद्धा ग्रामपंचायत बहुमतान बीजेपीक मेळ्ळी नाशिल्ली. या वर्साक जास्तीत जास्त स्थान बीजेपीक मेळ्ळात. अलग अलग ग्रामपंचायतीत जास्तीत जास्त नवीन चेहरे आसात. काही जाग्यार माजी सदस्य, माजी उपाध्यक्ष, माजी अध्यक्ष रिंगणात उतरिले. कोण येलो मतान फुल तर कोण जालो गुल. कारवारात अगदी व्हड ग्रामपंचायत म्हणल्यार चित्ताकुला ग्रामपंचायत. चित्ताकुला ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष आणि उपाध्यक्षाक हरवून सुरज देसाई आणि तेमगेल धर्मपत्नी स्वाती देसाई हेमी विजयी झाले. ग्रामपंचायत घाडसाई भागात 2 भाव गिरीश कोठारकर आणि अविनाश कोठारकर हेमी विजयी झाले. किन्नर ग्रामपंचायतीत मुन्ना याने सुरेंद्र कोठारकर आणि टीम विजयी झाले. केरवडी ग्रामपंचायतीत दीपा नाईक, रामचंद्र नाईक आणि इतर विजयी झाले. मल्लापूर ग्रामपंचायत चंद्रशेखर बांदेकर, हट्टुगा संतोष देवळी, कैगाट टाउनशिप सुजाता कुणबी, गणपती नाईक आणि इतर विजयी झाले. कडवाड ग्रामपंचायतीत हळेकोड वार्डाचे अभ्यर्थी रतिका हुलोस्वार हेमी मतमोजणी केंद्रात दनपारा बेशुद्ध पडले. आरोग्य तपासणी केल्यानंतर ते शुद्धी राहिले. निवडणूक निकाल येलो तर ती विजयी जाल्ली आशिल्ली तेन्ना तेगे तोंडार हांसो येलो. अशीच खबर अंकोला मतमोजणी केंद्रात मतमोजणी चालू असताना स्वताच बायलेली मतां फाटी आसात हे कळन तिगेल घोव मुकुंद हुलस्वार अस्वस्थ जालो आणि घेरी येऊन सकल पडलो. केंद्रातल्या लोकांक उदाक दिवन तेका सावशीत केले. कडवड ग्रामपंचायतीत देवराज नावेकर, सिप्पन गोजारी, साधन अमोलकर, पल्लवी हुलस्वार, प्रियंका तळेकर हेमी विजयी झाले. अस्नोटी मध्यवडा ग्रामपंचायतीत पक्षेतर अभ्यर्थी श्री संजय गणपती साळुंके, पूजा कोठारकर, श्याम दत्ता नाईक, सुधा नाईक हेमी ग्रामपंचायतीत विजयी झाले. 1954 नंतर 2 जण मात्र 3 वेळा हॅट्रिक विजय झाले जाल्यार संजय साळुंके हेमी या निवडणुकीत 4थ्या वेळा निवड येयला. तितूंत तेमगेले पॅनल 4 अभ्यर्थी निवड येयला. हो एक तेमी विक्रम केला. ही तेणी केल्ल्या ग्रामपंचायती अभिवृद्धीची लोकांनी दिल्ली पोच पावती आसा असे संजय साळुंके म्हणतात. मुडगेरी ग्रामपंचायतीत नवीन चेहरे येयलात. 28 वर्षाचे सॉफ्टवेअर इंजिनियरिंग वेलिंडा डिसोजा विजयी झाले. अभिवृद्धीची कामं करून गावचा विकास करचो थे असे मत तेणी व्यक्त केले. तसेच या पंचायतीत नंदकिशोर नाईक आणि सुरेंद्र गांवकर हेमी विजयी झालात आणि इतर विजयी झालात. हणकोण ग्रामपंचायतीत श्रद्धा चंद्राक्षी नाईक हेमी निवड येयले. पदवीधर श्रद्धा परदेशात राहून तिची अभिवृद्धीची कामगिरी पळोवन गावात थोडी तरी अभिवृद्धी कित्या जायना म्हण
गावात उदक, रस्तो अशी जरुरी कामाची लोकांक बेगीच बेगी सवलत करून दिवची या उद्देशान उमेदवारीच्या रिंगणात रावले. श्रद्धा हेमका ग्रामपंचायत हणकोणात कसले स्थान मेळटा हेचेर लक्ष दवरून आता गांववाले वाट पळयतात. या पंचायतीत अशोक गजिनकर लिडान निवडून येयला. श्रद्धा म्हणटा गांवच्या लोकांनी दिल्लें आश्वासन पाळले, आपल्याक निवडणूक दिले, आता आपूण तेमकां दिल्ल्या आश्वासनाचे पालन करतले अशें म्हणटा. माजाळी ग्रामपंचायतीत जनप्रिय अभ्यर्थी श्री कृष्णा माळसेकर हेमी निवडून येयला. तशेंच श्री मांद्रेकर हे ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष हे बी निवडून येयला. अशें प्रत्येक ग्रामपंचायत निवडून येयल्या उमेदवाराक खुर्ची मेळटली काय विरोधी पार्टीत बस पडटले हे फुडल्या दिसा पळयत पडटले. कुमठा मतमोजणेक विलंब जाल्ल्यान अभ्यर्थीलो आक्रोश. कुमठा तालुक्याच्या 22 ग्रामपंचायत मतमोजणी काम डॉक्टर A.V. बाळिगा कॉलेजात चालू असताना निर्णयाक खूप वेळ काडलो म्हूण अभ्यर्थीन निवडणूक अधिकाऱ्याक विरुद्ध आक्रोश व्यक्त केलो. थोडो वेळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. मतमोजणीच्या कामात कसलीच वाईट गोष्ट घडू जायना म्हूण सुरक्षतेच्या दृष्टीन जिल्हा पोलीस वरिष्ठ शिवप्रकाश देवराजू हेमी आवश्यक ती सुव्यवस्था करा असे CPI परमेश्वर गुंगा हेमका सुचयले. कुमठा PSI आनंद मूर्ती, क्राईम PSI सुधा अग्नाशिनी आणि पोलीस अधिकारी स्थळाक भेट देऊन सुरक्षा बंदोबस्त करून परिस्थिती नियंत्रणात हाडली. फालेच्यान राज्यात SSLC आणि PUC वर्ग सुरू. शिक्षण मंत्री सुरेश कुमार. फाल्यां जानेवारी 1 तारखेच्यान राज्यात SSLC आणि PUC वर्ग सुरू जातले असे राज्य सरकारान जाहीर केल्ल्या प्रमाणे सगळे शाळेत फाल्याच्यान शाळा सुरू जातले असे शिक्षण मंत्री श्री सुरेश कुमार हेमी सांगला. शिक्षण संस्थेक, पालकांक आणि विद्यार्थ्यांक सूचना दिला की प्रत्येकट्यान मास्क वापरू जाय, हात धुवूक सॅनिटायझर ना तर साबण वापरू जाय. अध्यापकान कोविड परीक्षा निकाल पेपर बरोबर घेऊन येऊ जाय. विद्यार्थ्यांनी शारीरिक उष्णांश तपासून वर्गात घेऊ जाय असे कळयला. कारवार टागोर बिचार पेगारबांच्या कामां स्थगिती. रवींद्रनाथ टागोर बिचार पेगार बांधून थंय ग्रिल्स घालच्या जाग्यार 2 फूट पेगार बांधून तेजेर मार्बल बसोवन प्रवाशाक बसची व्यवस्था करा असे माजी शासक श्री सतीश सैल हेमी सांगिल्ले. बाकी बिचार अशे तरेचे व्यवस्था केल्ली आसा. बिचार फिरून येवन प्रवाशाक बसूंक मेळटले अशें तेणी सांगले. बिचार पेगार बांदचें काम आपल्याक खबर ना अशें कारवार शासकी रुपाली नाईक हेमी सांगचे हास्यास्पद आसा. नोव्हेंबर 24 तारखेक शासकीन या कामाचे उद्घाटन केल्ले. आपुणूच शिलान्यास केल्लो आपल्याक खबर ना म्हणजे बरोबर न्ही हे लोक विश्वास दवरनात. पेगारोच बांदचे असल्यार हेजे पयलीं मालादेवीच्या मैदानाचेर क्रीडा खात्यांतल्यान मंजूर जाल्ल्या पैशांतल्यान मालादेवी मैदानाक पेगार बांदूं जाय आशिल्लो अशें श्री सतीश सैल हेमी आरोप व्यक्त केलो. तेमगेल्या आक्षेपात आणि सार्वजनिकाल्या तक्रारी लागून या बिचा वयल्या पेगार बांदच्या कामाक प्रवासोद्यम खात्यान ते काम बंद करचो आदेश दिला. माजी शासक श्री सतीश सैल हेमगेले सार्वजनिकान आभार मानला. बाईत पडिल्ल्या युवतीले रक्षण. कुमठा तालुक्यात चित्रंगी निवासी अश्विनी पटकार वय 23 ही चली बाईतल्यान उदक काडटना पाय निसन बाईत पडली. घरच्या लोकांनी ताबडतोब अग्निशामक दलाक खबर कळोवन अग्निशामक दळान या युवतीले प्राण वाचयले. त्या अग्निशामक दळाले युवतीले कुटुंबान कृतज्ञता व्यक्त केली. या वेळार अग्निशामक ठाण्याचे जवान TN कोंड, अजय नायक, दिनेश वेंगुर्लेकर, महाबळेश्वर हरिकांत्रा, गुरुनाथ नायक आणि इतर हजर आशिल्ले. इतल्यान आजचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.